नाही आता आज बरं आहो निघलो. इथं ढोपरायला लागला, इथे 4 टाके पडले, खोपरा घ्या सगळा फाटला. 4 टाके पडले. तुला बाहेर येऊन माका सांगल्या तुझं चिली गाडीवर पडलं, माझं काय झालं गं बाळ? काय सांगतो रे. वाडी गेला, वाडीचे डॉक्टर आला आणि काकीने सकाळी जाऊचं नाही, बांबू आहे घराचं लागतं नाही, तिथून बांबू आहे ना साईड. तिथं डॉक्टरांच्या अडचणी झाल्या, काल सोडले. बाबू काय झाला? तुका काय खाय खाय खा खाऊ काय हा? पेज देऊ तुका? काय चाय देऊ? बिस्किट देते हं? खातो ना? काकी ते तुकाच गोळी ते नीस आराम कर, आता गोळी खाल्ले ना नीट. काय खावत जाणार नाही गो पोराच्या, सकाळी वाजली पेज खाल्यात तितकीच आणि आता गोळी खालाय. काय नाही खावत जाणार ते कोणतंही चाय बिस्किट देतो नको कोणता. अशा तरण्या ताट्या पोरांना काय झालं आता औषध बसून कोणाकडे बघू सांगू. ते कसं सांगताय गाडी पास चालव नको ऐकत तुम्ही आराम से. आता आता नाही दिवचं गाडी आणि दिलंय तरी 40च्या पिठाच्या पुढे चालवायची नाही, शपथ घालून ठेवतले. पोरांना काय झालं तर माझा जीव काय सांगते.